मी राकेश, शहरी वार्ता स्थानिक मराठी वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. आई गावदेवी नवतरुण मित्रमंडळ काकडवाड आणि जय हनुमान व्यायामशाळा काकडवाड यांच्या संयुक्त विद्यमाने कुस्तीच्या जंगी सामन्यांचे आयोजन काकडवाडा गावात मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साही वातावरणात करण्यात आले. खेळाडूंच्या खेळाडू वृत्तीला शिक्षणाची जोड असेल तर स्पर्धक या स्पर्धेच्या जगात टिकून राहण्यास मदत होईल. अन्यथा टेक्नॉलॉजीच्या जगात स्पर्धकांचा मनोधैर्य खचून जाईल आणि स्पर्धकाची प्रगती कुठेतरी खुंटली जाईल असे भाष्य आमदार गणपत गायकवाड यांनी काकडवाड येथे आयोजित कुस्त्यांचे जंगी सामन्याच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंग उपस्थित स्पर्धकांना उद्देशून केले. तर कोणत्याही खेळाडू शिक्षणासाठी किंवा खेळासाठी कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास माझ्याशी संपर्क साधावा असे देखील यावेळी आवाहन आमदार गणपत गायकवाड यांनी केले. कुस्तीच्या जंगी सामन्यासाठी ठाणे जिल्ह्यातूनच नव्हे तर पालघर, मुंबई, अंधेरी, कर्जत, कसारा, पनवेल, नाशिक, पुणे, कोल्हापूर, नागपूर अशा अनेक जिल्ह्यातून स्पर्धकांनी स्पर्धेत सहभागी होऊन स्पर्धेचा मनमुराद आनंद लुटला. या स्पर्धेत 1250 पेक्षाही अधिक स्पर्धकांनी भाग घेतला. या स्पर्धेत पुरुष स्पर्धकांबरोबर महिला स्पर्धकांनीही तितक्याच प्रमाणात आपली हजेरी लावली होती. ही स्पर्धा ज्युनियर गट, सिनियर गटात आणि खुल्या गटात खेळवण्यात आली. स्पर्धेतील पंच कमिटी ही असोसिएशनची असल्यामुळे स्पर्धेतील निर्णय हा अचूक असल्याने स्पर्धेला कोणत्याही प्रकारचा गालबोट न लागता स्पर्धा शांतपणे यशस्वीरित्या पार पडली. या स्पर्धेतील उत्स्फूर्तदायी कुस्ती लखन म्हात्रे सापड विरुद्ध विशाल कोकरे पनवेल यांच्यात झाली तर प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फिटवणारी कुस्तीची लढत नरेश म्हात्रे सापड विरुद्ध पंकज कराळे कोणगाव यांच्यात झाली. आणि या आखाड्यामध्ये आपल्याला कुस्ती किस पर करायची डुबकी मारून पाठिंबा देण्याचा प्रयत्न विचार कोकणाच्या लखन म्हात्रे सापडचा प्रयत्न प्रयत्न लखन म्हात्रेचा आणि तो थुडकवण्याचा प्रयत्न विशाल कोकरेचा याला म्हणतात कुस्ती, याला म्हणतात हिंमत, याला म्हणतात ताकद, याला म्हणतात युक्ती, याला म्हणतात. हे कुस्ती सामने पाहण्यासाठी काकडवाड गावात कुस्ती प्रेमी आणि प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती. जंगी कुस्तीच्या स्पर्धेचे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अंबरनाथ तालुका अध्यक्ष नकुल नामदेव पावशे यांनी केले तर स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मंडळाचे गुरु भुईर, सोमनाथ साळवी, जयेश साळवी, आतिश पावशे, भोलेनाथ साळवी, योगेश साळवी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Have a good time.
बोल नामदेव पौशी यांचे अध्यक्ष तसेच गावदेवी नवतरुण मित्रमंडळ काकळवाड तसेच हनुमान व्यायामशाला काकळवाड काकळवाड हा कार्यक्रम आम्ही राबवला जात आहे गावात. किती लोक यात सहभागी होतात, कुठून कुठून लोक पेलवान येत असतात? पेलवान ऑलमोस्ट 30 ते 35 गावचे पेलवान आहेत. 3 वाजल्यापासून आता 9 वाजेपर्यंत कार्यक्रम चालू आहे. कोल्हापूरशी आलेले आहेत, मुंबईवरून आलेले आहेत. किती सामने झाले? सामने भरपूर झाले, तरी मी 125 सामने झाले. किती वर्षापासून आपण करतो? आम्हाला 4 वर्ष करतो.